powered by Techno. भाजपचे आमदार श्वेताताई महाले आपल्यासोबत आहेत. ताई, आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये आरोप केला आहे की चिखली मतदारसंघातून बरेचसे नावं जे आहेत मतदार यादीतून ते वगळण्यात आले. तुमच्यावरती आरोप केला आहे, काय सांगा? महाविकास आघाडीला त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसत आहे आणि त्या पराभवाच्या छायेमध्ये ते असल्यामुळं बेताल वक्तव्य ते करत आहेत. मतदार जे मतदान आहे ते वाढलं पाहिजेत. ज्या नागरिकांची नावं मतदान यादीमध्ये नाही आहे त्यांच्यासाठी प्रशासनाने मोहीम लावली होती. आम्ही सुद्धा पक्षाच्या वतीने सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी मतदार नोंदणीचे स्टॉल्स लावलेले होते. तर अशा वेळेला नक्कीच हे कार्य नेमकं कोणी केलं याचा तपास झाला पाहिजेत. मी स्वतः तहसीलदारांशी बोलले, निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलले आणि काही नावांची त्या ठिकाणी चर्चा झाली. काही सरपंचांचा व्हिडिओ दाखवला गेला, त्यांच्या संदर्भात मी तहसीलदारांना विचारलं, त्यांनी सांगितलं की त्याही सरपंचांचं नाव मतदार यादीमधून डिलीट झालेलं नाही आहे. परंतु आता कुठेतरी जाणीवपूर्वक राजकारण करायचं आणि त्या राजकारणामधून एकच दिसून येतंय की कुठेतरी आपण एन केन मार्गाने प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहायचं, स्टंट करायचे आणि आपलं लक्ष केंद्रित करायचं. हा एकमेव कार्यक्रम चिखली मतदारसंघामध्ये गेल्या 8-15 दिवसापासून चालू आहे, त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय. मात्र तुमच्यावरच आरोप केला त्यांनी की म्हणजे भाजपावरती सुद्धा आरोप केला की हे हार डोळ्यासमोर दिसते करत असताना पुराव्यानिशी बोललं पाहिजेत. काय पुरावे आहेत, हे आम्ही केलं, हे पुरावे आहेत की नाही, लागतील की नाही. काही आपलं बेताल सारखं बोलत राहायचं. माझी तर नाना भाऊंना विनंती आहे की चिखली मधून जे झालेलं आहे त्याची एकदा सत्यता तुम्ही तपासा. खरं तर स्थानिक जे कार्यकर्ते असतात, नेते असतात, स्थानिक नेत्यांनी आपल्या वरिष्ठांना चुकीची फिडिंग दिली नाही पाहिजे. आपले वरिष्ठ नेते त्या ठिकाणी तोंडावरती पडतात. जेव्हा मी ती पत्रकार परिषद पाहिली आणि तो व्हिडिओ पाहिला, मी लगेचच तहसीलदारांशी बोलले, तहसीलदारांना त्यांच्याकडनं शहानिशा केली की सरपंच ताईंचं नाव खरंच यादीमध्ये नाही आहे का. त्यांनी म्हणे, ताई 5 मिनिटं मला द्या, मी त्या ठिकाणी बघतो. आणि मला त्यांनी नंतर निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे, जी हेल्पलाईन त्यांनी लिंक काढलेली आहे, त्याच्यावरतून चेक करून पाहिलं, सरपंच ताईंचं नाव त्या ठिकाणी आहे. कुठेतरी स्वतःच खोडसाळपणा करायचा, स्टंट करायचा, कामाच्या माध्यमातून तर जनतेने त्यांना नाकारलेलं आहे, परंतु आता असे स्टंट करून कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्याचा हा केविलवाना प्रकार महाविकास आघाडीचा चालू आहे. माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी सुद्धा आरोप केलाय की याचं जे कनेक्शन आहे नाव वगळण्याचं, हे ते उपमुख्यमंत्री कार्यालयाशी जोडले त्यांनी. अरे भाऊ, पुरावे काय तुमच्याकडे? उद्या कोणीही येईल आणि उपमुख्यमंत्री महोदयांचं नाव घेईल. आता आपल्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्री महोदयाचं नाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्रसिद्धी मिळते आणि त्या प्रसिद्धीसाठी कोणीही येतं आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांचं नाव घेतं. तुम्ही काय मागणी करणार आहात निवडणूक आयोगाकडे? मी स्वतःच निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलले की बाबा, असं जे जे काय तुमच्या माझ्या कानावरती आलंय गेल्या 2 दिवसापूर्वी ते काय आहे, त्याची सत्यता त्या ठिकाणी नक्कीच तपासली पाहिजेत. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा जर का अधिकार कुठला असेल तर तो मतदानाचा आहे आणि अशा या लोकशाहीच्या सर्वोच्च अधिकार कोणाचाही त्या ठिकाणी कमी झाला नाही पाहिजे. एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा माझं कर्तव्य आहे की माझ्या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा आपला मतदानाचा अधिकार बजावू शकला पाहिजे. आम्ही स्वतः मतदारसंघामध्ये 10 ते 15 ठिकाणी कॅम्प लावलेत आणि हे कॅम्प लावलेले असताना न्यू वोटर्सचे रजिस्ट्रेशनचे हे कॅम्प लावलेले असताना कुठलाही भेदभाव आम्ही केलेला नाही आहे. ज्या ज्या भागामध्ये कॅम्प्स लावलेले आहेत तिथे किती किती रजिस्ट्रेशन झालेलं आहे ही सुद्धा माहिती आमची त्या ठिकाणी पक्षाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांकडे आहे. त्याच्यामुळं उगाचाच आपलं काहीतरी बेछूट आरोप करायचेत आणि सगळी सिस्टीम त्या ठिकाणी डिस्टर्ब करायची हे काही मला वाटते योग्य नाही आहे. मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्या बिघडलेल्या मानसिक संतुलनामधून हे बेताल वक्तव्य करत आहेत. त्यांचा असाही आरोप आहे की हे जे नावं जे वगळण्यात येतात किंवा वगळलेले आहेत ते महाविकास आघाडीचं मतदान आहे म्हणून वगळण्यात येतात.
कोणतं मतदान आहे महाविकास आघाडीचं? लोकसभेमध्ये माझ्या कामावरती खराटे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांच्या स्वतःच्या सौभाग्यवतीचं नाव लोकसभेच्या मतदानाच्या त्या यादीमध्ये नव्हतं. मग आम्ही आरोप केला का की महाविकास आघाडीने केलं? प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून काहीही साध्य होत नसतं. लोकांना काम पाहिजे असतं आणि जेव्हा काम बोलतं तेव्हा अशा पद्धतीचे स्टंट त्या ठिकाणी नाईलाजाने करावे लागतात. आणि तोच प्रकार महाविकास आघाडीचा संपूर्ण म्हणजे चिखलीत तर आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तोच प्रकार चालू आहे. नक्कीच. तर हे होते आमदार श्वेताताई महाले, कॅमेरामन धीरज देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 मराठी, चिखली, बुलढाणा. को पावर्ड बाय टेक्नो. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.